जेथ सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण नाना संकटे विघ्ने दारुण न बांधते कालत्रे संकेते आत्वा हास्य करोनी भलत्या मिसे घडो शिवस्मरण न कळता परिसाशी लोह जान संकटता सुवर्ण करी की न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ औषधी नेनता भक्षित परी रोग सत्य हरी की शुष्क तृण पर्वतात भूत नेनता बालक अकस्मात अग्नि स्फुलिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकल दोष होय दहन अथवा विनोदे करोन शिवस्मरण घडो का हे का व्यर्थ हा का फोडिती शिवनामे हे आरडती अरे का योगेन राहती हर हर ध्या गर्जती वेदोवेदा शिवनामाचा करीती कल्लोळ माझे उठविले कपाळ शिव शिव म्हणता वेद वेद काय येते याच्या हाती ऐशी हेळना करे क्षणोक्षणी परी उमा वल्लभ नाम हे वदनी पुत्र कन्या नामे करुणे शिवस्मरण घडो का महाप्रीतीने करीती शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान शिवस्वरूप मानोनी ब्राह्मण संतार्पण करी सदा ऐशी शिवी आवडी धरी त्या माझी आली शिवरात्री उपवास जागरण करी होय बोहरी महत पापा ते दिवसी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल नित्य बिल्वदळे शिवा शिवाहात त्या एवढा नाही पुण्यवंत तो तरेल हे नवलने सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती प्रातकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून पूर्वजन्मीचे दोष गहन मध्यानी दर्शन घेता अनुरती सायंकाळी शुभ पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजछाया ग्रहण इतुकेही पर्वकालो आलोन शिवरात्री वरुणी टाकावे शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याहुनी पूजन जागरण विशेष त्रिकाल पूजा निरुद्र घोष त्याच्या पुण्याशी पार नाही वशिष्ठ विश्वमित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचरण विद्याधर शिवरात्री व्रत करीती यद्यर्षी सुरसकथा बहुत शौनकाधिका सांगे सूत ती श्रोती ऐकावे सावचित्त अत्यादरे करोनी तरी मासा माझी माघमास ज्याचा व्यास महिमावर्णी विशेष त्या माझे कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणिजे विद्यांद्रिवासी एक व्याध मृग पक्षी घातक परम निषिद्ध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेनी धनुष्यबाण घेऊनी करी पारदेश चालिला दुराचारी पाशवागुरा कक्षेश धरी कवचलेत हरित वर्ण करी गोधागुली त्राण आणि काही हाती शस्त्र सामुग्री घेऊन काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून शिवमंदिरी शृंगारून शोभा निली कैलाशीची शुद्ध रजत गटवर्ण देवालय झळके शोभायमान गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजडित कळस तळपताती मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करती सांग अभिषेक धारा भंग विप्र धरिती रुद्रघोषे एकटाळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन श्रोते करटाळे वाजवून हर हर शब्दे घोष करीती नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा दुमदुमल्या विशेष लक्षदीपाचे प्रकाश जलजय घोष घटारव शशीमुख गर्जती भेरी त्याचा नाद माय अंबरी एव चतुर्विध वाद्य नाना परी भक्त वाजविती आनंदे तो तेथे व्याध पातला समोर अलोकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलिला विनोदे हे मूर्ख अवघे जन तेथे द्रव्य काय व्यर्थ नासून आता दगड बाहेर पाषाण देवपण येते कैचे
उत्तमान्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण, ऐशिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार, आपणही विनोदे आणि शिव हर हर. सहज सव्य घालून शिवमंदिर घोर कातार प्रवेशला. वाचेशी लागला तोची वेद, विनोदी बोले शुभ शुभ शब्द. नाम प्रतापे दोष अगाध, झडत सर्व चालिले. घोरांधर सेवतावन, नाढळतीच जीव लघु दारुण. तो दारुण्य द्युगधूचे सदन, वासर मनी प्रवेशला. निशा प्रवर्तली संबळ, की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. ही विशाल कृष्ण कंबळ, मंडप काय उभारिला. विगत धावा देवी कामिनी, तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडुंगणी, परिपतीहीन रजनी ते. तैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्खा जलपती पाखंड ज्ञान. जीवी असता जाता सहस्र किरण, उडुगणे मागे झळकती. असो ऐशी दिशा दाटली सुबुद्ध, अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवराघात, दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी, तेवी सरोवर शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी, शोभायामान पसरला. योग भ्रष्ट कर्मभूमीस पावती जन, तेवी बिल्व डहाळ्या गगनीहून. भूमीस लागल्या येऊन, माझी रवी शशी किरण न दिसे. त्यास दम दाटले दारून, माझी बैसला व्याध जाऊन. शरासनी शर लावून, कानडे ओढून सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडून टाकीत. तो तेथे पद्मज हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत, तेने संतोषला अर्पणात. व्याधास उपवास जागरण घडत, सायास न करिता नायासे. वाचेशी शिवनामाचा चाल, हर हर मने विलोभिला. अपक्षय होत चालिला, पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झालिया रजनी, तो जलपाना लागे कहरणी. आली ते गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी. व्याधतीने लक्षला दुरून, कृतांतवत परम दारुण. आकर्ण ओढिला बाण देखुनी, हरणी बोलतसे. मने महापुरुषा न्यायविन, का मजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भीन, वदत्वान करावा. उदरात गर्भ सूक्ष्मज्ञान, वधिता दोष तुझ दारुण. हे करत भरी जीव वधिता सान, तरी एक बंद बाधिला. शतबंध बस्त बंदिता एक, वृष पातेस पातक. शत मृषपत्व गुहात्यादेक, घडली शास्त्र वदतसे. शतगुहात्याचे पातक पूर्ण, एक वदिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्याचे पातक जाण, एक स्त्री वधिलिया. शतस्त्रिया गुणी अधिक, एक गुरु हत्येचे पातक. त्या गुणी शतगुणी देख, एक गर्भीन वधलिया. तरी अन्याय नसताय अवसरी, मज मारेसी का वनांतरी. व्याध मने कुटुंब घरी, उपवासी वाट पाहात. मीही आजी निराहार, अन्न नाही चानु मात्र. परी मृगी होऊनी, सुंदर गोष्टी वदशी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरायसे सांगसी गोष्टी. तुझ देखून दृष्टी, द्या हृदय उपजतसे. पूर्वी तू होती सुकोन, तुझ एवढे ज्ञान कोटून. तू विशाल नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दशे रत्ने काढले सुरासुरे, महाप्रयत्न करोनी. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखोनी भुलती सुरवर. नाना तप्या चरोनी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जनाचे मनमीन. माझ्या अंग सुवास वेधून, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकवया सुरंग, सुधापानी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणासी. मंदांगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्र सोमवार प्रदोषपत्र, शिवार्च सांडिले म्या.
सवडून या धूम्र दापान करू लागले मध्य प्राशन हिरण्यनामा दैत्य दारुण सुर सोडून निरतले त्यासी ऐसा लोटला काळ अपार मृगयसी गेला सूर त्या दृष्टा संगे अपर्णावर भजन पूजन विसरले मनास ऐसे वाटले पूर्ण आसुर गेला मृगे लागून इतक्यात द्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा मज देखता हि मनग जामात परम क्षोभोनी शाप देत तू परम पापिनी यथार्थ मुगी होई मृत्युलोके तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हरिणी हिरण्यासुर माझी भजनी सावध सर्वदा तोही मृग होगोनी सत्या तुम्हासीच होईल रथ ऐका व्याध सावचित्त मग म्या शिव प्रार्थिला ते पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा दक्ष मखदना सर्वसाक्षा उषापदेयी अमाते भोला चक्रवर्ती दयाळ उषापोदला पाय फेन धवल 12 वर्ष भरता तात्काळ पावला माझ्या पदाते मग आम्ही मृगयोनी जन्मलोय कर्मावनी तरी मी गर्भिणी आहे हरणी प्रसूत काळ समीपासे तरी मी आपुल्या स्वस्थळी जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे ऐशी मृगी बोलती सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास मजन वाटे नाना परी असत्य बोलेन करावे शरीराचे संरक्षण हे प्राणी मात्रास आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता महात्पापे उच्चारून शपथ वंदे यथार्थ पूर्ण यावरी ते हरिणी दीनवदन वाहत अनैकते ब्राह्मण कुळी उपजून जो न करी वेदशास्त्राध्यायन सत्य शोच वर्जित संध्याहीन माझे शिरपातकते एक वेद क्रिय करीती पूर्ण कृतज्ञ पर पीडक नावडे भजन एक नानासी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण करीती रमावर उमाराची निंदा त्या पापाची मोय होय आपदा दान दिदले जे ब्रह्मप्रदा हिरोनी घेती माघारे एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वेत निर्मिती नाना भ्रष्ट मार्गाचरती स्वधर्म आपला सांडोनिया देवालया माझी जाऊन हरिकथा पुराण श्रवणी जे बैसती विडा घेऊन ते कोडी होती पापिये जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भ्रताराशी करती वियोग ते नपुसक होनी अभाग्य उपजती या जन्मी व कर्मे कर्म निंदा करीत जो जग पुरी भक्षक काग होत शिष्याशी विद्या सोनी न सांगात तो पिंगळा होत निर्धार अनुचित प्रति ब्राह्मण घेती त्या निमित्ते गडमाळ होती परीक्षेत्रीचे गाय वळवणे आणती ते अल्पायुष्य होती या जन्मी जो राजा करी प्रजा पिढीन तो या जन्मी व्याघ्र सर्प होय दारुण व्रत करी साधू छळ निर्वश होय त्याचा स्त्रिया व्रत नेम करीती भ्रताराशी अविरीत धनधान्य असोनी वंचित त्या वागुळ होती या जन्मी पुरुष कुरूप म्हणून त्यागिती त्या जन्मी बाल विधवा होती तेही जर कर्म करीती मग त्या होती वारांगना ज्या भर्ताराशी निर्भिसिती त्या दासी किंवा कुरटा होती सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या सेवकापासून सेवा घेऊन त्याचे देजो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे स्त्री पुरुष भुज बोलता जो जाऊनी एके तत्वता त्याचे स्त्री दुरावी हिंडता अन्न न मिळे तया ते जो जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती येते उपासते पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी स्त्री रजस्वाला होनी गृही वावरे जे पापिनी पूर्वज रुद्री पडती पत्नी त्या गृही देव पितृगण न येती जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मिनी पुत्रिक होती ज्या रांदिता अन्न चालवणी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी
जे ब्राह्मणास कदान्न घालून आपण भक्षिती षडस पक्वान त्याचे गर्भ पडती गळून आपुल्या कर्मवशे जो माता पित्याशी शिवित तो ये जन्मी मरकट होत सासू शुश्वरा शुषा गाजेत तरी बालक न वाचे तियेचे मृगी मने व्याधा लागून जरी मी नये परतून तरी इमात पापे संपूर्ण माझ्या माथा बेसोत हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार ऐसी शपथ घे एकता निर्धार व्याध शंकला मानसी मने पतिव्रते जाई आता सत्वरे निशा सरता हरिणी मने शिवपदाशी तत्वता पुण्यवता जाशील उदकपान करोनी वेगी निजाश्रमा गेली कुरंगी इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे खोडोनिया दोन प्रहर झाली यमिनी द्वितीय पूजा शिवे मानोनी अर्ध पाप झाले मुलहुनी सप्तजन्मीचे ते धवा नामी आवडा जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण मृगी मुखे ऐकले निरूपण सहज जागरण घडले तया तो दुसरी हरिणी अकस्मात पातली ते तृषाकांत व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरिणी ते मने व्याधा एके समयी मज कानामळे पिडिले पाही पतीस भोग देवो निलवला ये परतोनी ते सत्वर व्याध आश्चर्य करी मनात मने शपथ बोलोनी जाई त्वरित धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका वापी तळंग सरोवर तो पतित मोडी देवागार गुरुनिंदक मद्यपाणी दुराचार ती पापे समग्र मस्तके महाक्षेत्री आपण म्हणवीत समरागिनी मागे पळत व्रती हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषाचे वेदशास्त्राची निंदा करी संत भक्ताशी द्वेष धरी हरिहर चरित्रे अभेरी माझे शिरती पापे धन्य दासो निपाही पती लागी शिनवी मनी नाही पती सांडोन निजे परगृहीती पापे माझी माथा पुत्र शुषा सन्मार्ग वर्तता त्यासी व्यर्थाची गांजिती जे न पाहता ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची बंधू जे वैरी करती ते या जन्मी मत्स्य होती गुरुचे उनी जे पाहती त्याची संपत्ती दग्ध होय जे मार्गस्थानी वस्त्र हरिती ते अतिशूद्र प्रेतवस्त्रे पांघरती आमा तपस्वी मनोनी आना करीती ते गुले होती मोकाट दासी स्वामीची सेवा न करी तिये जन्मी होय मगरी तो कन्या विक्रे करी हिंसक योनी निपजे तो स्त्री भ्रताराची सेवा करीत तीस जो अर्थासी गाजीत त्याचा गृहभंग होत जन्म जन्मांतरी न सुटे ब्राह्मण करी रस विक्रे घेता देता मद्यपी होय जो ब्रह्मप्रतापी अपमानित आहे तो होय ब्रह्मराक्षस एके उपकार केला जो नष्ट नाटवी त्याला तो कृतज्ञ जंत झाला पूर्वे क्रम जाणीजे विप्रश्वादी जेवोनी स्त्रीभोग करीते दिनी तो श्वान शुकर योनी उपजेलनी संशय व्यवहारी दवान बेसोन कोटी साक्षी दे गरजोन पूर्वज नरकी जाईल पतन असत्य साक्ष देताची दोघी स्त्रिया करून एकीचेच राखी जो मन तो गोचिड होय जान सारिमे शरीरी पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मलमूत्र निरोध देक करिता साधू निंदा आवश्यक सत्वरंद भग्न होती देवालय करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण पृथ्वीपतीची निंदा करिता जान उदरे मंदाग्नी होय पे ग्रहण समय करी भोजन त्यासे पितरोग होय दारुण परवाले विकी परदेशी नेऊन करी सर्वांनी कुष्ठ भरे जी स्त्रिये करी गर्भापात जी उपजेल वंदे होऊन देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा
अपराधाविन स्त्रीशी गांजिताही त्याचे हे जन्मी एक अंग जाय. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्याचा वंश वाढे कधी. गुरु संत माता पिता त्याशी जो होई निर्भसिता. तरी वाचा जाय तत्वता अडगळे बोलता क्षणाक्षणाचा. जो ब्राह्मणाशी दंड मारी त्याशी व्याधी तिडका लागती शरीरी. तो संताशी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष जाचार. कोडिता पागळ होई निर्धार भिक्षा न मिळे हिंडता. जो सूतकान्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बालपणी मृत्यू पावे किता. जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणाशी आशा लागुनी चालवी निधी कदा दान. तो ये जन्मी अन्नान्न करीती हिंडे घरोघर. जो पुत्रद्वेष करीत आणि दारिद्र्याचे लग्न मोडीत. तरी स्त्री ससल राहे पोटात वंद्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण वदिले निग्रहून त्याशी सांडसे तोडी सूर्यग्रहण. जो नायक रे कथा ग्रंथ पावन बधीर होई जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयास त्याचा सर्वदा होई कार्यानाश. एकास भजे निंदी सर्व देव तरी एकचे पुत्र होई त्यासी. जो चांडाळ वध करी त्याशी मिळे कर्कशा नारी. वृषभ ही वंदिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तुणे विन पशु मारित तरी मुक्याचा प्रजा होती समस्त. तो पतिव्रतेशी भोग इच्छित तरी कुरूपनारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संसारी तो फेपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो पजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रविसमोर त्याचे बालपणी दंत भाग्य केश शुभ्र. ते मृत बाळासाठी रुंदती निर्धार त्यासा हसता पुत्रिको. हरिणी मने व्याधा लागून मी सत्वरी येते पतीस भोग येऊनी. नये तरीही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत पे. व्याध मनात शंकोन मने धन्य धन्य तुमचे ज्ञान सत्वर ये. मृगास जागून सत्य संपूर्ण संभाळी. जलपान करीती वेगे आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज देत प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दिनवदन. मने माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यासी पुसून येतो मी. शपदे ते त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथा रंग मोडिता निर्वंश होत. तो पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगी आचरत. तो अधम नरकी पडत परब्रह्माचरिता. तीर्थयात्रेशी विघ्ने करी वाटपाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रता घोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण ऊट कविता करी शूद्र रक्षून. करीती ब्राह्मणाचा मान करी संतान तयाचे नवादे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपादक्षिण होती त्याचे निर्धारी. एक शिवहरी प्रतिमा फोडीत एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिवमहिमा उच्छेदिती नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे. पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तात्काळ मरे. भूत प्रेत गणी विचरे तो. विप्रहार भूत जेविती त्यास जो हासे दुर्मती. त्याचे मुख्य अरोच निश्चिती न सांडून जन्मोंतरी. एक गो विक्रय करीती एक कन्या विक्रय अर्जिती. ते नरमार्जर मस्त होती बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेशी. प्रमेह रोग होई त्यासी की खडा गुह्यात दाटत. प्रसाद भंग लिंग भंग करी देवाची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा वेरे पांडुरंग होय तेथे. एक मित्रद्रोही विश्वसंघात करीती. मातृपिता हत्या गुरुशी संकटे पडिती. ब्रह्मवध गोवधन वारिती.
ब्राह्मण बैसोनी बाहेरी उत्तमान जीविती गुहातरी सोयऱ्याची प्रार्थना करी संग्रही पोटशूळ होती तया एक कर्म प्रश्न पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणाची सदने जळती एक दिनासी मार्गी नागविती एक संताचा करीती अपमान एक करती गुरुछळ एक मनती पाही त्याचे लक्षण नाना दोष आरोपिती अज्ञान त्याचे संतान न वाढे जो सदा पितृदोष करी जो ब्रह्मवताशी अवेरी शिवकीर्तन ऐकता द्यात अंतरी तरी पितृवर्य नव्हे तो शिवकीर्तनी नवे सादर तरी कर्म मूळ रोग निर्धार नसत्यासी गोष्टी अल्प्यापार तो दुर्धर होय निर्धारे शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण ते श्रय करता सर्प होय दारुण एक आदिवादक छळक जाणते पिशाच योनी पावती एक देवाचन विटयेत ब्राह्मण पूजावया कंटाळत तीर्थप्रसादा वेरीत त्याच्या खुंडती अंगशिरा मृगमने ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार मग पारदी मने सत्वर जाई स्वस्ताया मृगवर्या व्याध शिवनामे गरजे ते क्षणी कंठ सद्गदित अश्रू नयनी मागती बिल्वदये खुडोनी शिवारी टाकीतसे चोप्रहाराच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी सप्तजन्मीचे पापे निर्धारी मुळे होऊन भ्रमर झाली तो पूर्व दिशा मुख्य प्रक्षालित सुपर्णाग्रज उदय पावत आवक्त वर्ण शोभा दिसत तोचे कुंकुम प्राचीचे तो विसरी मृगी आली अकस्मात व्याधी दाखिला कृतांतवत मने मारू नको मज यथार्थ बाळासी स्तन देऊन येते मी व्याध अत्यंत हर्षभरीत मने हे काय बोलिले शास्त्रार्थ तो एका वया म्हणत शपथ करून जाय तो यावरी मृगी मने व्याधायक तो तृणदाहक ग्रामदाहक गुरुब्राह्मणाचे कोंडी उदक क्षयरोग त्यासी न जोडी ब्राह्मणाची सदने करीती देख त्याचे पूर्वज भैरवी पाहती निशंक मातु पुत्रा बिघडती एक स्त्री पुरुषा बिघड पाडिती देव ब्राह्मण देखून घालती न करती कदामान निंदिता बोलती कठोर वचन यम कर चरण छेदी तयाचे परवस्तू चोरावया देख अखंड लाविल असे रूप साधू सन्माने मानी दुःख त्यास नेत्र रोग तिडकान सोडिती पुस्तक चोरते मुके होती रत्न चोराचे नेत्र जाती अत्यंत गर्वी हे महिष होती पारदी निश्चिंत सेन पक्षी भक्ताची जो निंदा करीत त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत जो माता पितयासी ताडीत लुला होत तयास जो अत्यंत कृपण धनन वेची अनुप्रमाण तो महाभुजंग होऊन धुसधुशीत बैसे तेथे भिक्षेची यतीश्वर आला तो तेथे रीत धवडीला शिव त्यावरी जान कोपला संतती संपत्ती दग्ध होय ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवून घातला बाहेरी त्याहून दुराचारी दुसरा कोणी नसेची ऐसी धर्माधर्मे ऐकून पारदी सद्गद बोले वचन स्थावला जाई जलपान करून बाळाशी स्तन देऊन येई ऐसे कोणी मृगी लवलाया गेली जलप्राशन करुणिया बाळे स्तनी लावण्या तृप्त केली तीन वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पुरवित मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापाशी मृग पांडवा सहित सर्वही व्याधापाशी आली लवलाही मृग म्हणे समयी आधी मजवदी पारदिया मृगे म्हणे नव्हे विध जाऊया पतीच्या आधी पाडसे म्हणतील त्रिशुद्धी आमाशी वदी पारदिया त्यासे वचने ऐकता ते क्षणी व्याधस दग्ध झाला मनी अश्रुधारा लोटल्या या नैनी लागे चरणी तयाच्या मने धन्य जिने माझे झाले तुमचे निमुखे निरूपण ऐकले बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर माता पिता गुरुदेव तुम्हीच माझा माझे सर्व कैचा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व लटके
व्याध बोले प्रेम करून, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर निसले महाराज, अद्भुत तयाचे तेज दिक्चक्रा माझी न समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर, आलाप करती विद्याधर, दिव्य सुमनाचे संभार सुरगण स्वये वर्षती. मृगे पावती दिव्य शरीर, व्याध करती साष्टांग नमस्कार, मुखे म्हणे जे जे शिव हर हर, शरीर भाव पालटला. पारशी झगडता लोय होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत पार्थून दिव्य विमानी बैसविला. मृगे पावून दिव्य शरीर, तिही विमाने आरुढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगन झळकती, जन पाहतील सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखानी, रस भरिता बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकून दिनरंजनी, ब्रह्मानंदे करोनिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करते सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत. शिवलीलामृत निंदकासुर कुतर्के बहुत, त्यासी प्राप्त कैसे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुची घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, द्वितीयाध्याय गोडहा. श्री सांब सदा शिवाय अर्पणमस्तु. शुभं भवतु.